Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. सध्या पेट्रोल आणि डिझेल याचो भाव भरपूर वाढलेलो असा. गव्हर्नमेंटूय सुशेगाद असा. हांव गव्हर्नमेंटा कडेन मागता सध्या हे पेट्रोल जे वाडलेले आसात ते एक स्टेबल करचे. सध्या कोरोना-19 पॅन्डेमिक चल्लेले आसा आणि बशी हे व्हेकल असे कांयच नसता. लोकांक टू व्हिलर आणि फोर व्हिलर हे नेसेसरी आसा, लक्झरियस न्ही. आणि जे डेली वयतात येतात तेंचे पयशे सगळे अर्धे पयशे जवळ जवळ पेमेंटातले पेट्रोलाकूच वयता. म्हणून हांव गव्हर्नमेंटा कडेन मागता तुम्ही जे वॅट वाडयल्ले आसा 27% आणि 23% डिझेलाचेर ते कमी करचे आणि लोकांक दिलासो दिवचो. जवळ जवळ गेली 7 वर्सां पयलीं जेन्ना काँग्रेस सेंट्रल गव्हर्नमेंटाक आसली तेन्ना 54 रुपया पर लिटर आसले पेट्रोल आणि ह्या 7 वर्सांक जवळ जवळ 100चेर येवन टेकले. आणि गव्हर्नमेंट सुशेगाद आसा. गव्हर्नमेंटान जाग घेवची लोकां कडली आणि जाता तितको उपाय करचो आणि पेट्रोलाचे दाम कमी करचे.